नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत रसम पावडर करच पळोवया। हो रसम पावडर घरात करच्याक आमक जाय 2 व्हड चमचन कोथिंबीर, अर्ध चमचो मिरी, पाव चमचो मेथी, थोडीशी हिंग, 1 वाटी फण्णा पालो, 15 ते 20 सुकी मिरसांग, थोडेशे हळदी पिठो, 1 चमची सासव, 1 चमची जिरे, 1 चमची तोरी डाळ। रसम पावडर करच्याक हे सगळे एककडे भाजून घेऊ का। गॅसाचेर एक कायल हुन करच्या दवर का आणि जास्त वेळ लागची आयटम पहिल भाजून घेऊ का। सगळ्यात पहिली तोरी डाळ घालून घेऊ का। तोरी डाळ जरा गरम जाऊन भाजच्या येईल अशी दिसली की तातू भितर मिरी घाल का आणि त्यानंतर जिरे घाल का। जिरे मिरे एक 4-5 सेकंड भाजील की तातू भितर सासव आणि मेथी घाल का। मेथीच कलर जरा चेंज जावचे लागेल की तातू भितर सुकी मिरसांग घाल का आणि वयल्यान कोथिंबीर घाल का। कोथिंबीर जास्त भाजच्या ना ते करपूच्या दिवच्या ना जरा परमळ सुट्टपर्यंत भाजल्या पुरो आणि वयल्यान फडणेपाल घालचो आणि तो बी एक 4-5 सेकंड भाजून घेवचो। भाजील सगळे सामान थोडे वेळ निवच्या सोडका। निविल नंतर एक सुकी मिक्सरा भितर हे सगळे सामान घान घेऊ का। तातू भितर हळदी पिठ घाल का, हिंग घाल का। खड्या हिंग उरल्यार हिंगा पावडर करून घेऊ का आणि जरा कसकशी पावडर वाटून घेऊ का। आमगल रसम पावडर रेडी असा। हो रसम पावडर यूज करून रसम कश करच म्हणून मी नेक्स्ट व्हिडिओ दाखयतले। तुम्ही बी हो रसम घरा ट्राय करा। आमगल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।